बाबासाहेब आंबेडकरांनी माणसातील विषमता जपणाऱ्या मनुस्मृती ग्रंथाचं दहन आपल्या सहकाऱ्यांसह 25 डिसेंबर 1927 ला रायगडच्या पायथ्याशी महाडला केलेलं होतं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक क्रांतीची सुरुवात महाडमधूनच केली आहे आणि तेव्हापासून हा दिवस मानव मुक्ती दिन म्हणून साजरा होतोय। मनुस्मृती दहन दिनानिमित्त महाराष्ट्रातून हजारो अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी महाड क्रांतीभूमी या ठिकाणी येत असतात। याच दिनाचं औचित्य साधून 25 डिसेंबर 2025 ला सत्कार ग्रामीण फाउंडेशन रायगड यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोफत भोजनाची व्यवस्था करण्यात आली। महाराष्ट्रभरातून आलेल्या भीम अनुयायांनी ह्या भोजनाचा आस्वाद घेतलाय। भोजनदान उपक्रमाला प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट सिद्धांत सोनाजी इंगळे यांची लाभली आहे। तर सत्कार ग्रामीण फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष जितू पवार, सचिव प्रवीण सोनवणे, कार्याध्यक्ष आदित्य मोहिते, ख्याती पवार, राकेश साळवी, विलास सोनवणे, निलेश सावंत, निलेश सोनवणे, अक्षय गमरे, मयूर कांबळे, प्रतीक गमरे इत्यादी संस्थेचे कार्यकर्ते